एक अत्यंत मोठी बातमी येते आहे। हितेंद्र ठाकूर यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना फोन केलेला आहे। शरद पवार पाठोपाठ मुख्यमंत्र्यांचाही संपर्क झालेला आहे। ठाकूर यांच्याकडे तीन मत आहेत। मविया उमेदवाराला मतदान करण्यासाठी त्यांनी चर्चा केलेली आहे। हितेंद्र ठाकूर यांनी आधीच स्पष्ट केलं होतं की आम्हाला कुठल्याही पक्षाने गृहीत धरू नये। हितेंद्र ठाकूर यांना मुख्यमंत्र्यांनी फोन केलेला आहे। शरद पवारांनी आधी फोन केला आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हितेंद्र ठाकूर यांना फोन केलेला आहे। हितेंद्र ठाकूर यांनी आधीच स्पष्ट केलं होतं की माझ्याकडे तीन मत आहेत। जोपर्यंत आम्ही अधिकृतरित्या स्पष्ट करत नाही की आम्ही कुणाला मतदान करणार आहोत, तोपर्यंत कुणीही गृहीत धरू नये आणि माध्यमांनी सुद्धा गृहीत धरू नये की हितेंद्र ठाकूरांची तीन मतं कुठल्या एका पक्षाला आहेत। मी हे स्वतः सांगेन। शरद पवारांचा आधी फोन केला होता आणि आता मुख्यमंत्र्यांचा पण फोन केलेला आहे। आमचे प्रतिनिधी प्रशांत आपल्यासोबत आहेत। प्रशांत, काय अधिक माहिती? सोडा प्रतीक्षा आहे ती आज संध्याकाळ होण्याची, कारण हितेंद्र ठाकूर आज संध्याकाळी त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहे। साधारणतः ते 8 वाजेच्या आसपास, 7:30 ते 8 च्या आसपास भूमिका स्पष्ट करू शकतात। आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं की जे उमेदवार आहेत, उमेदवारही त्यांना जाऊन भेटले। भारतीय जनता पक्षाचे उमेदवार धनंजय महाडिक भेटले, शरद पवारांनी फोन केला, उद्धव ठाकरे यांनीही फोन केला। अजबचे संकट मोचक म्हणून ज्यांची ओळख आहे गिरीश महाजन, ते वैयक्तिकरित्या त्यांना जाऊन भेटून आले। रात्री उशिरापर्यंत त्यांच्याबरोबर 2 दिवसापूर्वी होते, पण अद्यापपर्यंत आपले तीन मतं कोणाला याचा निर्णय हितेंद्र ठाकूर यांनी घेतला नाहीये किंवा जाहीर केला नाहीये। पण आज रात्री उशिरा 8 च्या आसपास ते फोन करतील। पण एक एक मतांसाठी म्हणून सगळेच पक्ष कसे कामाला लागलेत हे यातनं स्पष्ट होत आहे, कारण महाविकास आघाडीला 3 मतांचा फटका बसतोय असं एकंदरीत चित्र आहे। आपल्याला माहिती आहे की रमेश तटके हे एक आमदार दिवंगत झाले, अनिल देशमुख आणि नवाब मलिक या दोघांचे जे दोघांना मतदानाची परवानगी आहे ती मिळू शकते याची आशा सुद्धा धूसर झाली आहे। यामुळे एक एक मतांसाठी म्हणून धावपळ सुरू झाली आहे। शरद पवार मैदानात उतरले, त्यापाठोपाठ मुख्यमंत्र्यांनी फोन केला, पण हितेंद्र ठाकूर यांनी आपला निर्णय मात्र त्यांना अद्यापपर्यंत सांगितला नाहीये। सुवर्णा, नक्की प्रशांत आभार आपण सविस्तरपणे ही माहिती दिल्याबद्दल। आणि जसं प्रशांत सांगत होते हितेंद्र ठाकूर काय